शेती मंत्री रामरामी दीपक सर म्हणून घ्या, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये। तर आपण काही गोष्टी विसरत चाललो, ज्या गोष्टी आपल्याला सांभाळून ठेवायच्या त्या गोष्टी विसरत चाललो। आता समोरची जी तुम्हाला या कमी उंचीचं जे गाय दिसायली, तर ही गाय शेळी नाही, फक्त हिचे वैशिष्ट्य काय आहे, ही गावरान जाते, भारताची जाते, जगामध्ये फक्त भारतामध्येच ही जात आढळती, आणि ती संवर्धन करण्याचं भाऊ हे चांगलं एक दैवी काम करायला लागले, त्यांची आपण ओळख करून घेऊ। त्याचं नाव आपल्याला दिसलं इथं पुंगूर जातीची ही गाय आहे, आणि ज्याची आता भाऊंनाच विचारू, आपण समोरची माहिती भाऊंना विचारू। हो राम राम, नमस्कार। हो, या जातीचं नाव काय? जे पुंगनूर जातीचं नाव आहे, पुंगनूर। पुंगनूर, तर या जातीची हाईट किती असते? अडीच ते तीन फूट। हो, आणि एक दूध द्यायचं प्रमाण किती आहे यांचं? दोन ते दीड लिटर। तर खाण्याचं प्रमाण कसं आहे? सगळ्यात कमी। किती किलोमध्ये? जे आपण जर्सी ब्रीड पाळतो किंवा होस्टेन ब्रीड पाळतो यांचं खाण्याचं प्रमाण बघितलं तर तिचं दूध देण्याचं प्रमाण आणि खाण्याचं प्रमाण सेम आहे। खरं हिचं दूध देण्याचं प्रमाण जास्त आहे, खाण्याचं प्रमाण कमी आहे। किती किलो खाईल? कमीत कमी एक 7 ते 8 किलो खाईल दिवसाला चारा। हिरवा चारा 7 किलो खाते आणि दूध द्यायला 2 लिटर दूध देते। म्हणजे शेळीचं जे आपण म्हणतो की शेळी इतकं इतकं दूध देते, त्याच प्रमाणामध्ये गायीच्या जागा न घेता, आकारमान न घेता, ही जगामधली पहिली जात भारताची आहे जी की एवढ्या प्रमाणात आपण जर बसलो तर आपल्या खांद्यापर्यंत म्हणजे डोक्याचं उंची जास्त होती एवढी हाईट आहे, आणि एकदम रुबाबदार जनावर आहे। म्हणजे गायीचं वैशिष्ट्य बघा तुम्ही, एकदम आज आपण जसं म्हणतो बारीक, तसं त्या प्रमाणे ही पुंगूर जातीची गाय आहे, फार चांगली वैशिष्ट्य आहे। आणि भारतामध्ये या जाती किती होत्या? म्हणजे सगळ्यात कमी राहिलेले आहेत, सगळ्यात कमी। जर प्युअर ब्रीड जर म्हणलं तर भारतामध्ये किती असं? प्युअर ब्रीड बघायला गेलं तर कनेरी मठावर तुम्हाला यातले तीन ते पाच ब्रीड बघायला मिळतील प्युअर। तर आता बरेच लोकांनी हिचे पुंगनूर नावाखाली बरेच क्रॉस केले। जे ब्रीड आहे हे भारतामध्ये किती असेल अंदाज? भारताचे 10 ते 12। फक्त भारतामध्ये आढळणारी ही जात 10 ते 12 फक्त शिल्लक आहे। ही आपल्यासाठी एक चोकांतिक आहे, पण दुधाच्या बाबतीमध्ये जर 25 किलो खाऊन HP जर जी व्हरायटी ही जर 20 लिटर दूध येत असेल आणि त्याच पद्धतीमध्ये 6-7 किलो खाऊन आणि तर हिचं दूध सगळ्यात रोगप्रतिकार शक्तीला जास्त आहे आपल्या शास्त्रात। या गायीला अमृततुल्य दुधाचं महत्व दिलेलं आहे या जातीचं, आणि बालाजीला माझ्या मते याच गायीचा बालाजीला या गायीच्या दुधाचा अभिषेक घातला जातो। या गायीचा बालाजीला अभिषेक घातला त्यासाठी या गायी ठेवलेल्या आहे। तर भाऊ आपण जे काम करतात ते दैवी फार काम करतात, चांगलं काम करतात, तर धन्यवाद। तर भाऊ तुमचं एक नाव आणि? माझं नाव बाजीराव शेलार। जर एखाद्याला काय घ्यायची असेल तर त्याचा पत्ता तुम्हाला सांगता येईल का? पत्ता सांगता येईल, चित्रदुर्गमध्ये एक मठ आहे, विकत तर मिळणारच नाही, सिमेंट मिळू शकेल, सिमेंट सिमेंट तुम्हाला तिथे मिळू शकतं। त्याचा पत्ता काय सांगता येईल चित्रदुर्ग मध्ये? आता नाही सांगू शकेल, कनेरी मठावर या, तुम्हाला पत्ता दिला जाईल। कनेरी मठावरती त्याचा तुम्हाला पत्ता दिला जाईल। तर नक्कीच या जाती संवर्धन आपल्यासारख्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, आणि जगामधली जी जात आहे, जी चांगली जात आहे, तिचं आपण आपल्या भारत म्हणून आपले एक महाराष्ट्रामध्ये पण जात आहे, तर तिचं ही महाराष्ट्रामध्येच आपण ठेवतो ना, महाराष्ट्रामध्ये कुठं? कनेरी मठ, कोल्हापूर। कोल्हापूरमध्ये कनेरी मठामध्ये ही तुम्हाला पाहायला मिळेल। धन्यवाद।